मी सरोज परब किचन मध्ये आज मी आली आहे माझ्या सावंतवाडी या माहेरी आणि इथे माझ्या काकीने आम्हाला रानात घेऊन आली आहे आणि इथे दाखवणार आहे खास चुलीवरच्या भाकऱ्या। तर चुलीवरच्या भाकऱ्या पेटवण्याची सर्वात पहिली सुरुवात होते ह्या चुडत्यांनी आणि मग ह्या चुडत्यांनी तुम्हाला ती दाखवणार की चुलीवरची आग कशी पेटवली जाते। बघा बुडी धरूची असता आग मी वर धरत होती म्हणून माझी काकी सांगते बुडी धर। आम्ही आज मस्त फिरून आलोय। ही माझ्या मोठ्या भावाची बायको, ही माझ्या छोट्या भावाची बायको आणि ही माझी मोठी बहीण आणि ही आमची काकी जिने तुम्हाला फणसाची भाजी दाखवलेली। या तांदळाच्या पिठात किती भाकरे होतले? भाकरे 4 जातले। 4 जातले ना? 4 जातले। चांगलो तो तापावय त्याच्यानंतर भाकरी टाकू होई तव्यात। त्याच्यानंतर भाकरी वाळगाच्या अगोदर पाणी लावाया। पाणी लायला काय ती लगेच परतू होई। थंड पाण्यात पीठ मळते जरा ह्या गरम पाणी घेऊया त्याच्यात पीठ मळू आहे आणि तर पीठ मळल्यावर चांगला मळू आहे मळून घेऊ आहे त्याच्यानंतर गोळ करू आहे। पीठ चांगलं मळून घ्यायचं असतं। जेवढं चांगलं पीठ मळशाल तेवढी चांगली भाकरी येतली आणि त्याच्यानंतर तवा पण चांगलं तापावं म्हणून आम्ही बघा किती लाकडा लावली। तर ह्या गोळ्याची भाकरी थापणार आहे। ती काय सगळं काढला का चला एवढंच जाड जातली मग पातळ होई नाही ती भाकरी। जास्त जाड भाकरी पण चांगली नाही लागणार ना। आणि अशी फिरवायची असते खाली पीठ घालायचं असतं। हाताला पण पीठ लावलंय म्हणजे हाताला ती तांदळाचं पीठ नाही तर चिकटतं म्हणून पीठ लावून घेतलंय। मला भाकरी आवडते तांदळाची काकीच्या हातची स्पेशली त्याच्यासाठी मी गावी आले भाकरी खायला। नाही दिली तर ती राग येतात तांदळाची भाकरी। बघ तिच्या कोणाने एक पण भाकरी फाटली नाही नाहीतर आम्ही भाकऱ्या भाजायला जातो ना तर कोणाने फाटतात पण तिची बघा प्रत्येक कोणाने भाकरी तशीच व्यवस्थित आली आहे न फाटता। ह्याला म्हणतात एक्सपिरियन्स। ह्याला म्हणतात एक्सपिरियन्स। आग धुमसायला नाही पाहिजे। आग धुमसली तर चव जेवणाची वेगळी लागते। तवा तापलेला आहे। आता काकीची पहिली भाकरी तव्यावर केली आणि नंतर याला पाणी लावायचं। असं वर पाणी लावायचं। करताना बरं पीठ मळून घेऊ आहे मळावं पीठ बरं। जेवढं पीठ चांगलं मळाल तेवढी भाकरी चांगली लुसलुशीत आणि फुगते। नातला माझ्या भाकरी तांदळाची आवडते आणि ती जराशी भाकरी दिली की हसते। आग पेटणार नाही बरी आग पेटा होई बरी तव बरं तापा होय बघ। दुसऱ्या साईडने आता परतते काकी ही भाकरी फुगेल की नाही? असं खोलगट तवा घ्यायचा तो नाही तापलो नाही तर तू भाकरी परतायची नाही आणि फुगायची नाही समजलं? आग जास्ती झाली का भाकरी खराब। गावी रानामध्ये सशाची शिकार केली जाते आणि सशाचं मटण आणि डुकराचं पण शिकार करतात आणि डुकराचं मटण खातात। वाडवळ बोलतात त्या वाडवळ गावी। पुरणपोळी सारखी काकीची आमच्या भाकरी फुगली आहे। तांदळाच्या भाकरी बरोबर नाचण्याची भाकरी कारण माझ्या पप्पांना डायबिटीज आहे म्हणून ते तांदळाचा कोणताही प्रकार खात नाही म्हणून माझ्या पप्पांसाठी खास 2 भाकऱ्या नाचण्याच्या। आता तू सांग हे कसं थंड पाण्यात मळते की थंड पाण्यामध्ये? थंड पाण्यामध्ये वळणार का तुझ्या भाकऱ्या? हो भाकरी भाजणं खूप मजा येते। गॅसवर तिने भरपूर भाजल्यात। आपण माझ्या सासूने शिकवल्या भाकऱ्या बनवायच्या। मी पण इथेच येऊन भाकरी शिकली सासरी। खूप मजा येते भाकरी करताना खायला पण। नाचण्याची भाकरी करताना पिठामध्ये पाणी घालताना ना कमी कमी घालत जायचं कारण ते खूप पातळ असतं त्यामुळे पाणी हळूहळू घालत गोळा करायचं आणि असे मग छोटे छोटे गोळे घ्यायचे। जशी प्रत्येकाला आवड असेल भाकरीच्या साईजची तशी भाकरी बनवायची। हाताच्या चवड्याने मी भाकरी फिरवते।
मधीत मधीत असं पीठ घालते फाटू नये म्हणून. नाचण्याच्या भाकऱ्या खूप पातळ असतात. शिंपडून बघते. तवा खूप तापलेला आहे. असा आवाज आला म्हणजे तवा टाकते. आता मी भाकरी घालते तव्यावर. उलटा साईडने भाकरी घालून मग असं थोडं पाणी लावायचं. जास्त पटकन नाही घालायचं कारण लगेच फाटते ना, त्यामुळे थोडं थोडं लावत जायचं. मग ती फाटत नाही. असं लावल्यामुळे फाटत नाही आणि जास्त पाणी पण राहत नाही. थोड्या वेळाने लगेच पलटी मारायचं. तवा चांगला तापलाय आपला. खरपूस झाले भाकरी. फुग ना फुग. दाब जरा दाब. जरा जरा चौथी देखील दाब. तर तिचा जेवणाचा अनुभव जवळजवळ 30 वर्षाचा आहे. क्रिकेट खेळण्यामध्ये बिझी आहेत. माझी नातरू खेळ बघून गेली. नात माझी काय आलं? ऐकायला नाही आलं. मम्मी भाकरी भाजते ना. ओ सानूचे पप्पा भाकरी खायला या. या ना. प्रचंड भूक लागली आहे. चला खायला खेळून जमलो. दोन्ही सुनींना माझ्या तांदळाची भाकरी आवडतात. आधी माझ्या सुनाने देते, मोठे सुनीला आणि छोटे सुनी. आणि या दोन माझ्या मुली. मुलींना पण चांगले तांदळाचे भाकरी आवडतात. हा माझा मुलगा. आता माझ्या काकीला नाचण्याची भाकरी फार आवडते. कशी लागतात तांदळाची भाकरी गो? मस्त, एकदम सुंदर, अप्रतिम. अशा तांदळाच्या भाकरीवर भाजी घेतली का चांगली लागते. हो. अशी ना, अशी भाकरी करू होईल. मध्ये आणि रोल करायची. नाही खायची मजा येते. मला असं आवडतं. हे बघा. असं दुमडायचं आणि नंतर असा याचा घास घ्यायचा. हे बघा. पान खाय सैया हमारा. पान खाय. किती नरम आहे बघा. हे बघा. चांगली झाली गो नाचण्याची भाकरी. तुझ्या आजची खूप फारच आवडते. मस्त. काकी मस्तच बनवते. ही बघा हो, चांगली फुललेली बघा अशी.